नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावच्या पद्धतीने एकदम झणझणीत असं सोप्या पद्धतीत कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा फ्लावर घेतलेला आहे, थोडासा वाटाणा घेतलेला आहे आणि पावटा घेतलेला आहे. त्यासाठी एक बटाटा पाहिजे आपल्याला आणि एक वांग पाहिजे. तुमच्याकडे जर दुसऱ्या कुठल्या भाज्या असल्या तर तुम्ही टाकू शकता, पण एवढ्या भाज्याचं कालवण एकदम छान लागतं, चवीला मस्त लागतं. वांग आपण कापून घेऊया आणि बटाट्याची साल नाही काढायची, तसंच आपण याच्या 4 फोडी फक्त करून घ्यायच्या. त्यासाठी मसाला बघा, एवढं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतले, 1 गड्डी लसूण घेतला आणि कोथिंबीर घेतली. हे मी कुटून घेणार आहे. मसाला बघा खलबत्त्यामध्ये मी बारीक करून घेतलेला आहे आणि वांग आणि बटाटा कापून घेतला. बटाट्याची साल काढलेली नाही, वांगे कापून पाण्यात ठेवलेले. हे सगळं पहिलं धुवून घेतलं होतं, परत बी धुवून पाण्यात ठेवलेले. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरे, थोडीशी मोहरी, ही अर्धा चमच्याला बी कमी आहे, कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा, लय लाल असा करायचा नाही. त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर, थोडीशी हळद, जो आपण खलबत्त्यामध्ये मसाला कुटला होता तो टाकून घ्यायचा. बघा अशा पद्धतीत कुटलाला, एकदम जास्त बारीक नाही करायचा, त्याची एवढी चव येत नाही. हे असं जर केलं ना तर एकदम आपण गावची कालवण कसं खातो अशा पद्धतीत ह्याची चव येईल आणि 1 नंबर लागेल. हे परतून घेऊया. मिनिटभर परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटे एकदम बारीक कापून घेतलं, हे पण ह्याच्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. टमाटे टाकल्यावर बघा परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे धने पावडर असेल तर टाका, नसेल नाही टाकले तरी चालेल. अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला. हा जरी नसेल तुमच्याकडे मिरची पावडर जरी असेल टाकली तरी पण चालेल. आता हे परतून घेऊया चांगलं. तेलात बघा असं चांगलं परतून घ्यायचं आणि मीडियम गॅस आहे आपला. चवीनुसार मीठ आणि आता ही सगळी भाजी बघा आपली जेवढी घेतली होती तेवढी, आणि हे चांगल्या मसाल्यामध्ये 1 मिनिटभर परतून घेऊया. आपण परतून घेतले बघा या मसाल्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं, कारण हे शिजलं पाहिजे. ह्या पद्धतीत आपण पाणी टाकायचं. हे कालवण जे केलेलं आहे ना ते 4 ते 5 माणसांना पुरेल. मी सगळ्या जेवढ्या रेसिपी करते ना ती 4 ते 5 माणसांना पुरेल एवढे करते. बारीक गॅसवर आपण आता हे शिजवून देऊया. कालवण बघा बारीक गॅसवर शिजलेलं आहे, अशा पद्धतीत झाले. जर तुम्हाला पाहिजे असलं तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, पण तशी काय जरूरत पडत नाही. अशाच पद्धतीने एकदम छान असं चवदार असं लागतं. ही रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.